नॉनव्हेज खाणाऱ्यांना चिकन फार आवडतं. आपण घरामध्ये चिकनचे वेगवेगळे प्रकार करून खातो. चिकनचा रस्सा, चिकनचं सुकं चिकन, चिकन फ्राय असे वेगवेगळे प्रकार आपण चिकनचे करतो. तर आज मी तुम्हाला एक वेगळीच अशी चिकन सुक्याची रेसिपी शेअर केलेली आहे, जी तुम्ही याच्या आधी कधी बघितलीही नसेल आणि कधी खाल्लीही नसेल. पण चवीला मात्र ही रेसिपी इतकी सुंदर लागते, जर तुम्ही एकदा केलात तर तुम्ही नक्की परत परत ट्राय कराल. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळलेला आहे. लिंबाची बी वगैरे ठेवायची नाही, माझी पण इथे पडलेली, मी ती काढून टाकली. तर फक्त रस घालायचा आहे. एक अर्धा चमचा मी इथं मीठ वापरलेलं आहे आणि हे आता मी चांगलं मिक्स करून घेऊन हे आता मी मॅरिनेशनसाठी 15 मिनिटांसाठी तसंच ठेवून देणार आहे. तर याच्यासाठी एक खास मसाला लागणार आहे. हे बघा, तर हे त्या मसाल्याचं सामान आहे. हे असा मसाला करायचा आहे. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. एक थोडेसे मी तुकडे घेतलेले आहेत दालचिनीचे, एक 4 लवंग, एक 20 मिरी घेतलेली आहे, एक लसणीचा कांदा, एक आपला रेग्युलर कांदा, 4 बेडगी मिरची घेतलेली आहे, 1 चमचा धणं घेतलेला, 1 चमचा एक धणे जरा जास्त घ्यायची आणि ही आहे ती बेडगी मिरची पावडर, तर ती अर्धी वाटी घेतलेली आहे. तर कांदा मी चिरून घेतला, लसूण मी सोलून घेतलेला आहे आणि आता मी सगळं हे मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. इथं मी बेडगी मिरची अख्खी पण वापरलेली आहे आणि बेडगी मिरची पावडर पण वापरलेली आहे. तुमच्याकडे दोनापैकी एक असेल तर ते वापरलं तरी चालेल, त्याची क्वांटिटी मात्र थोडी जास्त ठेवा. आता हे जे वाटण आपण तयार करतो याने ह्या चिकनची चव आहे ती खूप छान येते. तर हे सगळे जे जिन्नस आहेत ते मी मिक्सरमध्ये घालून घेतलेले आहेत आणि त्यात थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि याची मी एक पेस्ट करून घेणार आहे. ते सगळे जिन्नस मी आता मिक्सरमध्ये घालून घेतले. हे बघा, यातला कुठलाही जिन्नस मी भाजलेला नाही आहे. सगळे जिन्नस कच्चेच ठेवायचे, कुठलाही जिन्नस भाजण्याची गरज नाही आहे. हा बघा, आणि हा आहे तो लाल मिरची पावडर. तर याने खूप छान कलर येतो आपल्या डिशला. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलं आणि मी याची मस्तपैकी फाईन पेस्ट करून घेतली. पेस्ट एकदम बारीक करून घ्यायची. हे बघा, मस्त एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा, सगळे जे जिन्नस आहे ते छान अगदी बारीक झाले पाहिजेत. हे बघा, मस्त एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. खूप पातळ पण पेस्ट नाही करायची, एवढीच क्वांटिटी, एवढीच थिकनेस त्या पेस्टची असली पाहिजे. चला आता फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं. तेल थोडं जास्त घ्यायचं फोडणीसाठी आणि याच्यामध्ये मग मी हे आपण मॅरिनेट केलेलं चिकन घातलेलं आहे. हे बघा, आणि चिकन मी तेलामध्ये हलकं परतवून घेतलेलं आहे आणि नंतर जे आपण आता वाटण तयार करून ठेवलेलं आहे तर ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हलका चिकन जे आहे ते तेलामध्ये परतवून घ्यायचं, तेल चांगलं गरम करून घ्यायचं, नंतर चिकन याच्यामध्ये ॲड करायचं आणि नंतर हे वाटण घालताना मात्र गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हे सगळं वाटण जे आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. मिक्सरमध्ये जे थोडंफार वाटण राहिलेलं असेल तर त्यात थोडं पाणी घालून ते इथं ॲड करायचं आणि हे सगळं जे आहे ते छान अगदी एकत्र करून घ्यायचं. हे बघा, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण चिकन नंतर स्वतःचं अंगचं पाणी आहे ते सोडणार आहे आणि आपल्याला हे सुकं चिकन बनवायचं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, पण अगदी कमी पण नाही. थोडं चिकन शिजायला पाहिजे इतपत थोडंसं एक अर्धी वाटी तरी पाणी याच्यामध्ये गेलं पाहिजे. तर ते मिक्सरला जे वाटण होतं तर तेच मी पाण्याने धुवून ते याच्यामध्ये वापरलं आणि याला एक उकळी येऊ द्यायची. हे बघा, सगळं अगदी छान मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम मोठी करायची, एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो करून झाकण ठेवून एक 20 मिनिटासाठी हे शिजायला ठेवून द्यायचं. मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, तरच ते चांगलं शिजणार आहे. तर याच्यासाठी अजून आपल्याला एक ड्राय पावडर तयार करायची आहे. तर त्यासाठी मी 1 चमचा तेल दुसऱ्या कढईमध्ये गरम करून घेतलेला. इथं तेल जास्त वापरण्याची गरज नाही आहे, फक्त 1 चमचा तेल तुम्ही इथं वापरा आणि याच्यामध्ये मी 1 वाटी हे ओलं खोबरं आहे, नारळाचं खोबरं आहे, तर ते मी इथं वापरलेलं आहे, ते घालायचं आणि एक अर्धी वाटी कढीपत्ता. कढीपत्त्याचं प्रमाण पण जास्त घ्यायचं. हे वरतून आपण सुकं वाटण त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि याच्यामध्ये एक पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हे बघा, आणि हे छान अगदी मंद गॅस फ्लेमवर चांगलं अगदी भाजून घ्यायचं. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत आणि खोबऱ्याचा रंग गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर मंद गॅस फ्लेमवर मी छान अगदी हे भाजून घेतलेलं आहे. या वाटणामुळे सुद्धा या चिकनची चव आहे ती खूप छान येते.
मस्त एकदम छान सुंदर चिकन तयार होतं. तर हे बघा खोबरं भाजून झालेलं आहे, कढीपत्ता पण कुरकुरीत झालेला आहे. मी वाटण काढून घेतलं, ते गार करून घेतलं आणि नंतर मग मी हे मिक्सरमध्ये काढून घेतलं. तर याची मी आता पावडर करून घेणार आहे. तर इथं पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आपल्याला हे नुसतं ड्राय मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. आपल्याला याची फक्त पावडर करून घ्यायची आहे. तर ते हे मिक्सरमधनं मी फिरवून याचीही पावडर करून घेतलेली आहे. हे बघा मस्त कढीपत्ता पण बारीक झालेला आहे आणि आपलं खोबरं पण बारीक झालेलं आहे. एकदम खूप फाईन बारीक नाही होणार आहे, पण जेवढं जास्त जमत असेल तेवढं आपण हे बारीक करून घेणार आहोत एकदम सुक्यामध्ये, पाणी न वापरता. 20 मिनटं झालेली आहेत. हे बघू शकता खूप छान असं चिकन शिजलेलं आहे. मस्त चिकनने तेल पण मस्त अगदी आपल्या चिकनला सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालणार आहे. आपण मॅरिनेशनच्या वेळेस पण मीठ घातलेलं, त्याचा अंदाज घेऊन इथं मीठ वापरायचं. तर मीठ घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये आपण जे आता खोबऱ्याचं आणि कढीपत्त्याचं वाटण तयार करून ठेवलं तर ते इथं वापरलेलं आहे. तर ते इथं आता ॲड करायचं. गॅसची फ्लेम स्लोच आहे आणि सगळं वाटण याच्यामध्ये घालायचं. खूप जास्त वाटण नाही करायचं. तुम्हाला समजा चिकन एकदम खूप ड्राय हवं असेल तर वाटण कमी ठेवा. तुम्हाला त्याची ग्रेव्ही समजा जास्त हवी असेल तर हे वाटणाची क्वांटिटी आहे तुम्ही वाढवू शकता. इथं मी ओला खोबरं वापरलं आहे वाटण्यासाठी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता. तर आणि आता हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. मस्त अगदी छान अगदी वाटण या चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा चिकन जर बोनपासून निघत असेल तर शिजलं असं समजायचं. तर 20 मिनटात चिकन मंद गॅस फ्लेमवर खूप छान शिजतं. हे बघा मस्त अगदी चिकन शिजलेलं आहे. वाटण पण छान अगदी चिकनमध्ये एकत्र झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता याच्यावर हे चांगलं अगदी मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर एक झाकण ठेवून एका मिनटाची फक्त आपल्याला आता याला वाफ द्यायची आहे, जेणेकरून जे आपण वाटण घातलेलं आहे ते चिकनमध्ये छान मिक्स होईल, त्याचा फ्लेवर चांगला चिकनमध्ये येईल. तर 1 मिनिट झालेला आहे. आता बघा चिकनला मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे, वाटण पण छान एकत्र झालेलं आहे. हे बघा आणि याच्यावर मी आता हिरवी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे कोथिंबीर पण छान अगदी वाटणामध्ये मिक्स होईल. आणि हे बघा आपलं मस्त एकदम ताज्या मसाल्यांमध्ये तयार केलेलं हे सुकं चिकन तयार झालेलं आहे. खूप वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. भाकरी किंवा चपातीसोबत हे जे चिकन आहे ते खूप छान लागतं. एकदम सुंदर अशी चव येते. याच्यामध्ये जे आपण मसाले वापरले त्याच्यामुळे याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. दालचिनी, लवंग आणि मिरे आपण वापरले त्याच्यामुळे सुद्धा याची चव खूप छान येते. तर तुम्ही नक्की एकदा रेसिपी ट्राय करा. तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे. एक वेगळी रेसिपी आहे ड्राय चिकनची. एकदम अप्रतिम चवीचं असं हे चिकन तयार होतं. आपण नेहमीच चिकनचा रस्सा किंवा आपलं रेग्युलर रोजची तीच चिकनची रेसिपी ट्राय करतो. थोडी ही हटके रेसिपी आहे, तर तीही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका सुंदर रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.